Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel. वेलकम फ्रेंड्स, MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती आता सुरू झाली आहे. या तलाठी भरतीत येणारे प्रश्न आपण इथे काय डिस्कस करणार आहोत. जे काही ह्या आता महापरीक्षेचे प्रश्न आता जे एक्झाम झाली त्यामध्ये जे प्रश्न आले ते प्रश्न आपण इथे घेतले आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, आलेले जे प्रश्न आहेत ते बघणार आहोत. त्याच्यानंतर जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत बघा जे तलाठी एक्झामसाठी, तर ते महत्त्वपूर्ण टॉपिक आपण इथे सांगणार आहेत. ज्या महापरीक्षेने आता ज्या महत्त्वपूर्ण टॉपिकवर प्रश्न विचारले ना ते सुद्धा टॉपिक इथे डिस्कस करणार आहोत. आणि ह्या परीक्षेमध्ये कोणत्या टॉपिकवर जास्त भर दिला तर किती स्कोअर वाढेल याच्यावर सुद्धा डिस्कशन करणार आहोत. आणि यासाठी शेवटचं म्हणजे आपल्याला काय स्ट्रॅटेजी बनावं लागेल किंवा कोणत्या अशा टॉपिक आहे की जे त्याच्यावर जास्त फोकस केलं तर तुमचा स्कोअर हा जास्त वाढणार याच्यावर आपण डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या MPSC नोट या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण जे करंटचे एक्झाम आहे त्याच्या रिलेटेड आपण व्हिडिओ बनवत असतो. चला तर सुरू करूया. पहा मित्रांनो, यामध्ये काय करणार आपण तलाठी एक्झाममध्ये मराठी व्याकरण, त्याच्यानंतर इंग्लिश व्याकरण, त्याच्यानंतर मॅथ आणि रिजनिंग ह्या 3 टॉपिकवर आणि जी के म्हणजे सर्वच विषय आले. तर GKवर जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत आणि आलेले क्वेश्चन आपण डिस्कस करणार. पण त्यापूर्वी मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि मॅथ आणि रिजनिंग यामधील महत्त्वपूर्ण असे टॉपिक ते आपण इथे घेणार, कारण हे 3 विषय कारण याच्यावरच काय होतं स्कोअर मागं पुढं होतं. तर ह्या 3 जे सब्जेक्ट आहेत त्या 3 सब्जेक्टवर आपण करणार आहे इथे टॉपिक व त्यावरील प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. पुढं पहा मित्रांनो, बघा जे मराठी ग्रामर आहे बघा मित्रांनो, मराठी ग्रामर त्यामध्ये कोणकोणते टॉपिकवर फोकस करायला पाहिजे आपण. तर बघा, समास एक आहे, समासावर जास्त फोकस करायचा. समानार्थी शब्द आहे बघा त्याच्यावर जास्त फोकस करायचा. नंतर विरुद्धार्थी शब्द त्याच्यावर जास्त फोकस करायचा. त्याच्यानंतर आहे मित्रांनो जे म्हणी आहेत बघा, पहिलं समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, नंतर म्हणी, नंतर प्रयोग आहेत बघा. त्याच्यावर काय आहे बघा, प्रयोगावर जास्तीत जास्त क्वेश्चन त्यांनी यावेळी टाकायला सुरुवात केली. म्हणीसुद्धा 3-4 क्वेश्चन टाकलेले आहेत त्यांनी. विरुद्धार्थी, समानार्थी 2-2 क्वेश्चन असे आपल्याला 10-15 मार्काचं काय होतं मराठी ग्रामर पडतं. शुद्ध अशुद्ध शब्द हे सुद्धा 1-2 मार्काला त्यांनी टाकलेले आहेत. वाक्यप्रचारसुद्धा 2-3 मार्काला प्रश्न. जे विद्यार्थी बघा ज्यांनी आता एक्झाम दिली तलाठी, त्यांनी काय सांगितलेलं आहे की ह्या 5-6 टॉपिकवर काय जास्तीत जास्त तुम्ही भर करा, कारण याच्यावर काय झालं, याच्यावर जास्तीत जास्त क्वेश्चन यांनी टाकलेले आहेत. ते प्रयोग, शुद्ध शब्द विचारलेला होता त्यांनी, नंतर वाक्यप्रचार विचारले होते, त्याचा अर्थ सांगा, ते असे शब्द त्यांनी विचारलेले आहेत. त्याच्यामुळं बघा हे 5 जवळजवळ 7 टॉपिक येतं बघा. या 7 टॉपिकवर मराठी ग्रामरमध्ये जास्तीत जास्त भर करा. आता शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही जास्त मराठी ग्रामर वाचण्याच्या नादी नका लागू. या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही काय करा, या 7 टॉपिकवर जास्तीत जास्त भर द्या. त्याच्यानंतर बघा इंग्लिशमध्ये काय याचे क्वेश्चन मध्यम स्वरूपाचे होते बघा मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, आर्टिकल वाचून जायचं आहे, प्रेपोजिशनमध्ये शब्दयोगी यावे ते सुद्धा वाचून जायचं आहे, पंक्च्युएशनसुद्धा वाचायचे आहे. याच्यावर किती 2-3 क्वेश्चन आहे. प्रेपोजिशन तुम्हाला ऑन, ओव्हर, बिलो, अबाऊ हे क्वेश्चनचे प्रेपोजिशनचे बघा, तर ते तुम्हाला त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करावा लागणार आहे. आर्टिकल वाचावं लागतील महत्त्वाचे. नंतर व्हर्ब आहे बघा, याच्यावर 3-4 क्वेश्चन त्यांनी टाकले आहेत. व्हर्ब टाका, ईडी वगैरे ते प्रत्येक लावून, तर ते क्वेश्चन तुम्हाला जास्तीत जास्त फोकस करावं लागणार आहे. प्रेफिक्स सफिक्ससुद्धा वाचावं लागणार आहे. आणि करेक्ट सेन्सरनं ओळखा सांगितलेलं आहे खालीपैकी कोणतं करेक्ट क्वेश्चन विचारलं आहे. खालीपैकी समजा चूज द करेक्ट सेंटेन्स बिलो असं विचारलं आहे आणि खाली 4 पर्याय दिले, त्यापैकी तुम्हाला करेक्ट ओळखायचं आहे. हे फोकस याच्यावर करायचं आहे. त्याच्यानंतर फिल इन द ब्लँक्स हा महत्त्वाचा टॉपिक आहे. एक वाक्य देतील, त्या वाक्यामध्ये तुम्हाला खाली 4 पर्याय देतील, 4 पर्यायमधला शब्द टाकायचा आणि ते फिल इन द ब्लँक्स करायचा. जर इंग्लिश ग्रामर तुम्हाला जर पक्क करायचं असेल ना, तर इंग्लिश चांगले समजण्यासाठी फिल इन द ब्लँक्स खूप महत्त्वाचं आहे. तर फिल इन द ब्लँक्स, नंतर प्रेफिक्स, नंतर शब्दयोगी यावे, शब्द आर्टिकल, व्हर्ब, प्रेफिक्स, करेक्ट सेंटेन्स आणि जे विरुद्धार्थी आहे बघा सिनोमॅटोनोम, तर ते तुम्हाला वाचून जायचं आहे. हे महत्त्वाचे पूर्ण टॉपिक आहे. पुन्हा एकदा बघा, आर्टिकल, प्रेपोजिशन, पंक्च्युएशन, व्हर्ब, प्रेफिक्स, नंतर करेक्ट सेंटेन्स आणि बघा करेक्ट सेंटेन्स आणि फिल इन द ब्लँक्स हे महत्त्वाचे टॉपिक आहेत. पुढे पहा मित्रांनो, त्याच्यानंतर आहे मॅथ आणि रिजनिंग. मॅथ आणि रिजनिंगमध्ये महत्त्वाचे टॉपिक बघा, दिशा आहे, वेळ आणि अंतर आहे, शेकडेवारी आहे, नफा तोटा आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, बॉड मास आहे. आता दिशा बघा, आपल्या दिशा विचारतात कोणत्या साईडला हे, किंवा चालत गेला तर पायथागोरस प्रमेय, अशा रिलेटेड ते काय का मॅथचे क्वेश्चन टाकलेले आहे त्यांनी. वेळ अंतर्वेग हा तर पूर्ण गोल्डन प्रश्न आहे.
मॅथ आणि रिजनचं, कारण कोणत्या परीक्षेत वेळ आणि अंतर्वेगवर स्पीड, डिस्टन्स आणि ट्रॅव्हलवर क्वेश्चन विचारतात. बघा वेळ आणि अंतर्वेग, स्पीड, व्हॅलोसिटी, डिस्टन्स याच्यावर क्वेश्चन हमखास विचारला जातो. त्याच्यानंतर शेकडेवारी बघा, पर्सेंटेज काढायला दिलं जातं. आपल्याला नफा तोटा वगैरे क्वेश्चन, याच्यावर 3-4 क्वेश्चन त्यांनी टाकलेले आहेत. हे नक्की अभ्यास करून जा. नफा आणि तोटा बघा, प्रॉफिट लॉस, हे मॅथ आणि रिजनिंगचे गोल्डन क्वेश्चन आहेत. तर याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा. नंतर त्याच्यानंतर कोडिंग, डिकोडिंग, ABCD रिलेटेड बघा, ABCDची लाईन दिली, सिरीज दिली जाते, त्यामध्ये एखादा शब्द कळला जातो किंवा ABCD असं एक सेंटेन्स दिलं तर त्याच्यासमोर दुसरा एक सेंटेन्स दिलं तर अशा प्रकारचे ते गणित असणार आहेत. तर कोडिंग, डिकोडिंग तुम्ही 100% अभ्यास याच्या क्वेश्चन नक्कीच पडणार आहे. बॉड मास हा शेवटचा टॉपिक मॅथचा बघा, 6पैकी. तर बॉड मास क्वेश्चन तुम्हाला माहीत असत, एक संख्या दिली ती प्लस मायनस याच्या रिलेटेड जे असतात बघा, अधिक, वजा, गुणाकार, बेरीज जी संख्या दिली असते त्याच्यावरून तुम्हाला ॲज अ आन्सर काढायचं असतं. हे क्वेश्चन खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं हे 6 क्वेश्चनवर तुम्ही नक्की अभ्यासा. पुढं पहा मित्रांनो, बघा आता जनरल नॉलेजचे क्वेश्चन बघा. जनरल नॉलेज क्वेश्चनमध्ये जे आता जे 30 एक्झाम झाली काल परवा, तर त्याच्यामध्ये क्वेश्चन काय विचारलेत आपण ते सुद्धा क्वेश्चन घेतलेले आहेत JK मधले. तर बघा त्यांनी पहिला क्वेश्चन विचारला, प्राचीन काळातील महसूल खाते कोणत्या भाषेत होते, हा क्वेश्चन विचारला आहे. त्याच्यानंतर मुख्य माहिती आयुक्त यांनी शपथ कोण देतं, ते सुद्धा क्वेश्चन विचारला आहे. महाराष्ट्र मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत, हे सुद्धा क्वेश्चन बघा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, माहिती आयुक्त समितीचे सदस्य कोण कोण असतात ते पण विचारले. नंतर भारतातील सर्वात मोठी बुद्ध मूर्ती कोठे, याचे तुम्ही आन्सर स्वतः शोधा, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा आहे याच्यामुळे मी काय केलं त्याचं आन्सर व्यवस्थित दिलं नाही आहे. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्राचे दुसरं मेगा फूड पार्क कोणत्या जिल्ह्यात आहे, हा एक क्वेश्चन विचारलेला आहे. मराठवाडा रेल्वे कोच कारखाना कोठे आहे आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे, यावर क्वेश्चन त्यांनी विचारलेला आहे. त्याच्यानंतर बघा, आयोनिक पोल यांना शिवछत्रपती पुरस्कार मिळाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, हे सुद्धा क्वेश्चन विचारलं आहे. खालीपैकी कोणते युनेस्कोचे स्थळ नाही बघा, तुम्हाला युनेस्कोचं स्थळ माहीत पण IUCN हे काय करतं, युनेस्कोचे स्थळांची लिस्ट देत असते. आपल्याकडे 37 झालेले आहेत आता, तर ते शेवटचं कोण दिलं आता कुंभमेळ्याला सुद्धा युनेस्कोचा अवॉर्ड भेटलेला आहे. तर ते अशा रिलेटेड ते क्वेश्चन टाकत असतात. नंतर केंद्रशासित प्रदेश दिल्ली कधी आणि कोणत्या कायद्याने स्थापन झाली, 1991चं बघा ते कायदा तुम्हाला ते ध्यानात आला पाहिजे. तर दिल्ली कोणत्या कायद्याने आली हे तुम्ही वाचून जा. नंतर पानिपतच्या तिसरं महायुद्ध मराठ्यांना कोणी हरवलं, हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. बघा, अहमद शाह अब्दालीबद्दल तुम्ही जर वाचला असेल ना तर तुम्हाला समजून जाईल. ज्यावेळी हिस्ट्रीचा अभ्यास करतो त्यावेळी पानिपतच्या युद्धाचा सुद्धा अभ्यास करतो आपण. बघा, त्याच्यामध्ये मराठ्यांना कोणी हरवलं हा एक क्वेश्चन सुद्धा विचार. त्याच्यानंतर मसोब पाटील यांना कोणत्या क्षेत्रात ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला, आता जे रिलेटेड बघा करंटचे 3 वर्षाचे बघा तुम्ही ज्ञानपीठ पुरस्कार यावर नक्कीच वाचून जा. त्याच्यानंतर बघा काय क्वेश्चन विचारलेत, लोकसभा निवडणुकीच्या आयुक्तांची निवड कोण करतं, हा क्वेश्चन एक विचारलेला आहे. नंतर खालीपैकी कोण भारतीय व्यक्ती जगातील 100 श्रीमंत व्यक्ती ठरलेली आहे, तर कोण आहे ती, मुकेश अंबानी बघा. त्याच्यानंतर क्वेश्चन आहे बघा, पहिले श्रीमंत व्यक्तींच्या आधी महिलांचा सुद्धा क्वेश्चन त्यांनी टाकलेला आहे, हे पण अभ्यासा. नंतर 2017च्या साहित्य नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे, बघा साहित्य नोबेल पुरस्कार विचारला आहे 2017चा, 2018चा विचारलेला नाही आपल्याला. तर 2017चा बॅकडेटेड विचारलेला आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही अभ्यास करून जा. भारतातील पहिल्या 100 श्रीमंत व्यक्तीच्या मध्ये किती महिला आहेत, हा क्वेश्चन 100% विचारू शकतात पुन्हा, तर हे वाचून जा. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा बोगदा कोणत्या राज्यात तयार केलेला आहे, आता जम्मू काश्मीरमध्ये तयार होतोय बघा, तर ते तुम्ही वाचून जा. नंतर मनी ट्रेड कॉईन यांचे CEO कोण आहे सध्या, मनी ट्रेड कॉईन नीट बघा, मनी ट्रेड कॉईन यांचे CEO कोण आहेत, त्या कोण आहेत, अमित लखनपाल हे आहेत. हे क्वेश्चन आजपर्यंत विचारलेले तलाठी एक्झाममध्ये. तर तुमची स्ट्रॅटेजी असली पाहिजे की आपण बघितलं मराठी, इंग्लिश आणि मॅथ आणि रिजनिंग आणि GK या 4 गोष्टी फोकस करायला तुम्हाला जवळजवळ 60 क्वेश्चन आरामशीर इझिली सॉल्व, बाकीचे इतिहास वगैरे क्वेश्चन तुम्हाला जमू शकतात. पण मॅथ, रिजनिंग आणि इंग्लिश ग्रामर बघा, मराठी आणि इंग्लिश ग्रामर याच्यावर जास्तीत जास्त फोकस. पहिले मराठी ग्रामर 7 टॉपिक दिलेत, इंग्लिश ग्रामरमध्ये 6 टॉपिक दिलेत, इथं 6 टॉपिक दिलेत. असे जर याच्यावर 2-2, 3-3 क्वेश्चन त्यांनी असे जवळजवळ 50 क्वेश्चनच्या पुढं क्वेश्चन टाकलेले आहेत. आणि जीकेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या भूगोलवर जास्तीत जास्त फोकस करा. आता शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचे आता तलाठी एक्झामची परीक्षा चालू आहेत, तर तुम्हाला ह्याच टॉपिकवर जास्तीत जास्त स्कोर आणायचा असेल तर तुम्हाला ह्याच जास्तीत जास्त टॉपिकवर तुम्हाला भर द्यावा लागेल. थँक्यू मित्रांनो, आपला इथे व्हिडिओ संपला.